हेलो फ्रेंड्स, मु अंशिका आपण मानको मो यूट्यूब चैनल को स्वागत जनाउछि। आपण मानकर ए भल पाइबा को मु धन्यवाद देउछि। तुम पाद तळे मिलु मते जागा आहि साई बाबा दिन सरी जाऊ करी तुम सेवा आहि साई बाबा तुम पाद तले मिलु मते जागा आहि साई बाबा दिन सरी जाऊ करी तुम सेवा आहि साई बाबा तुम विभूतिर करुणा बाणी रे तुम विभूतिर करुणा बाणी रे लिभि जाऊ मोर पाप रेखा आहे साई बाबा आहे साई बाबा तुम पाद तले मिलु मते जागा आहे साई बाबा आहे साई बाबा जेबे जेबे दुनिया रे बढ़ी जाए पाप सब मन जाली दिया तुम्हें प्रेम दीप जेबे जेबे दुनिया रे बढ़ी जाए पाप सब मन जाली दिया तुम्हें प्रेम दीप तुम्हारी आशीष मिली गले थारे तुम्हारी आशीष मिली गले थारे धन धन आउ लोड़ा कीबा आहे साई बाबा आहे साई बाबा तुम पाद तले मिलु मते जागा आहे साई बाबा आहे साई बाबा मिछ माया दुनिया रे तुम्हें का सत अंधार रे दिया बाबा आलोकर पथ मिछ माया दुनिया रे तुम्हें का सत अंधार रे दिया बाबा आलोकर पथ मुक्तिर पथ आहे साई नाथ मुक्तिर पथ आहे साई नाथ प्राण जाऊ देखी रूप शोभा आहे साई बाबा आहे साई बाबा तुम पाद तले मिलु मते जागा आहे साई बाबा दिन सरी जाऊ करी तुम सेवा आहे